दिनांक 24 जुलै रोजी बोईसर शहर शिवसम्राट ऑटो रिक्षा टॅक्सी टेम्पो चालक मालक संघटना बोईसर कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि पालघर लोकसभेचे खासदार राजेंद्र गावित यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक पदाधिकारी युवा सैनिक आणि महिला पदाधिकारी उपस्थित होते. पालघरचे केदार काळे, शिवसेनेचे गटनेते जयेंद्र दुबळा, बोईसर विधानसभा संघटक नीलम भाऊ संखे, राजू करवीर, तुषार संखे, मनोज संखे, सुमित पिंपळे, बोईसर शहर युवा अधिकारी दर्शन पाटील, सर्व शिवसैनिक आणि युवा सैनिक उपस्थित होते. पालघर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने सर्वसामान्य गरीबातला गरीब हा रिक्षावाला, मग तो युपीचा असेल, तो बिहारचा असेल, तो राजस्थानचा असेल, तो महाराष्ट्राचा असेल किंवा गुजरातचा असेल, तो कुठल्याही प्रांताचा काना असेल, प्रत्येकाला जगण्याचा हक्क आहे, प्रत्येकाला धंदा करायचा म्हणजे हक्क आहे. आणि अशा वेळेस खऱ्या अर्थाने एक सामान्य माणूस हा केंद्रबिंदू माणूस या ठिकाणी आपण काम करण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करू. या विभागाचा खासदार म्हणून माझी सुद्धा जबाबदारी आहे. हे सुद्धा कधी आपलं परिसर म्हणा किंवा अन्य कुठल्याही म्हणजे पूर्ण या जिल्ह्यामध्ये कभी समाज नाही देखा, कभी जात नाही देखा, कभी पक्ष नाही देखा, मैंने सिर्फ एक इंसानियत के तौर पर काम करने का मैंने कोशिश की. और आज यहाँ पे जितने भी जो लोग हैं वो हर समाज के, हर जात के, अलग अलग प्रांतों से यहाँ पे बसे हुए हैं. और उन्हीं का जो भी रिक्शा में या टेम्पो में होगा या साहा, मतलब क्या कि सिक्स जो है अपना सिक्स सीटर का अपना रिक्शा होगी, जो भी इशू होगा उसके बारे में यहाँ के जो भी पुलिस ऑफिसर होंगे, आरटीओ ऑफिसर होंगे, ऐसा कोरोना का थोड़ा सा मसला कम होने के बाद मैं सभी को मतलब यहाँ पे मैं बुलाएगा और उनका मीटिंग लेके आपका जो भी इशू होगा वो इशू सॉल्व करने का मैं कोशिश करूँगा. काही कालांतरानंतर या सर्व रिक्षावाल्यांनी आपल्याकडे अपेक्षा बाळगली की या ठिकाणी संघटनेची, शिवसेनेची इकडे संघटना रिक्षा चालक मालकची झाली पाहिजे आणि उशीर का होईना, परंतु आज संघटना खूप चांगल्या पद्धतीने सर्वात जास्त ज्या रिक्षा आहेत या आणि लीगल त्यांचे परमिट आहेत, त्यांच्याकडे लायसन आहे, असे सर्व रिक्षा मालक आणि चालक यांनी आपल्या संघटनेमध्ये पदार्पण केलेलं आहे. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सत्य पोलीस टाइम्स, पोलीस व सामान्य जनतेचं बुलंद आवाज.